यश आपल्याला जेवढं शिकवतं त्याच्यापेक्षा अपयश जास्ती आपल्याला शिकवत असतं. तर आता ना मी विचार करते तेव्हा मला असं वाटतं जगातला पहिलाच बाप असेल की पहिल्या येणाऱ्या मुलीला सांगतोय की तू नापास होऊन बघ. कारण कधी कधी आपण कॉलेजमध्ये असताना किंवा मोठं झाल्यावर बाहेरच्या जगाशी किंवा स्वतःशी काही ना काही स्ट्रगल करत असतो, पण आई वडिलांनी थोपटून झोपवलं की खूप बरं वाटून जातं, तुमचे प्रश्न आपोआप सुटतात. तर ना हे मला खूप महत्वाचं वाटतं की आपलं मूल जेव्हा काहीतरी एक्साइट होऊन भावनेच्या भरात काहीतरी सांगतंय तेव्हा त्याला आर्ग्यू करण्यात अर्थच नसतो पालक म्हणून. तेव्हा त्याचा स्वीकारच आपल्याला करायला लागतो की हो तुला असं वाटतंय ना तर ठीक आहे. नमस्कार. जगण्यातील काहीच्या आजच्या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा आपला एपिसोड एक खूप स्पेशल एपिसोड म्हणून आपण प्रदर्शित करत आहोत. आजच्या तारखेला आपला हा 25वा एपिसोड प्रदर्शित होत आहे आणि आजचा हे कारण एक खास आहे. डॉक्टर अनिल अवचट हे एक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि लेखक म्हणून आपल्या सर्वांना परिचित आहेतच. त्यांनी आजवर विविध क्षेत्रामध्ये खूप लेखन केलं, ज्यामध्ये बऱ्यापैकी सर्व सामाजिक प्रश्न याविषयी लेखन करत असतानाच त्यांनी आपल्या फॅमिलीविषयी किंवा मुख्यतः आपल्या मुलींना वाढवताना या आपल्या स्वतःविषयी किंवा इतर कोणत्याही पुस्तकांमध्ये वारंवार त्याविषयी लिहिलं आहे. ते लेख वाचून किंवा त्यानुसार आपलं पालकत्वामध्ये आपण काय काय करू शकतो यानुसार अनेकांच्या आयुष्यामध्ये समृद्ध झाली. आपल्याला वडील म्हणून कसं वागता येईल आपल्या मुलांशी चांगल्या पद्धतीने याविषयी आपल्याला खूप शिकायला मिळालं. आणि ह्यापैकी एक मी स्वतः आहे. बाबाच्या आयुष्यामध्ये मी जेव्हा आलो तेव्हा माझी मुलं अगदी 1-2 वर्षाची होती आणि त्या काळामध्ये मी असं चाचपडत होतो. त्यावेळेला बाबाच्या सहवासात सुदैवाने 2-3 वर्ष राहण्याची वेळ आली. बाबाचे असंख्य पुस्तके आणि लेख वाचले गेले आणि त्यातून नकळत कित्येक गोष्टी आपल्या आचरणामध्ये येतात आणि आपल्या मुलांना आज आपण जेव्हा विचारतो किंवा त्यांच्या नजरेतून आपल्याला वडील म्हणून त्यांना काय वाटतो ह्या गोष्टींचं जेव्हा जाणीव होते तेव्हा नकळत लक्षात येतं की बाबाचे आपल्यावर किती कळत नकळत एक उपकारच आहेत. आणि त्याच निमित्ताने उद्या 26 ऑगस्ट आणि उद्या बाबाचा वाढदिवस. बाबा आपल्यातून जाऊन आज 2 वर्ष होऊन गेली आणि एकही दिवस असं होत नाही की बाबाची कुठल्या ना कुठलं काहीतरी दिवसातलं काम करताना आठवण येत नाही. त्याचमुळे उद्या बाबाचा 81वा स्मृती दिन असा आपण साजरा केला असता. तर बाबांनी जेव्हा मुलींविषयी स्वतःचं लिहिलं मुक्ता आणि यशो, तर हा एपिसोड करताना आमच्या डोक्यात असं आलं की बाबांनी मुलींविषयी लिहिलं पण त्या दोघी मुलींना आपल्या वडिलांविषयी काय वाटतं किंवा वयाच्या कळत आपल्याला असलेल्या वयाच्या त्या टप्प्यापासून आजच्या दिवसापर्यंत की आपल्या आयुष्यात हा बाबा होता आणि आपल्या जडणघडणीमध्ये काय त्याचा परिणाम झाला यासाठी आजचा आपण स्पेशल एपिसोड केलाय. मुक्ता पुणतांबेकर आणि यशोदा वाकणकर या दोघी बाबाच्या मुली या आपल्यापैकी अनेकांना परिचित असतीलच. दोघी माझ्या चांगल्या मैत्रिणी आहेत. म्हणजे बाबाला मी जेव्हा वडील मानतो तेव्हा आम्ही बहीण भाऊ असल्यासारखंच आमचं आहे. आणि गेले 1-1.5 वर्ष मी आता मुक्तांगणमध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून काम करतो. त्यामुळे मुक्ताशी आधी फक्त मैत्री होती आणि त्यानंतर आता बरोबर काम करताना एक एक गोष्टी आपल्याला व्यक्तिमत्वातल्या कळत जातात की किती खंबीरपणे ती गेली 30 वर्ष हे सर्व मुक्तांगणचा कारभार सक्षमपणे छानपणे पाहते आहे. यशोदा ज्याला मी यशो म्हणतो ती मुख्यतः इपिलेप्सी या क्षेत्रामध्ये काम करते आहे. संवेदना फाउंडेशन ही तिची एनजीओ आहे आणि त्या एनजीओच्या माध्यमातून तिने अनेक एपिलेप्सीच्या रुग्णांना आयुष्यामध्ये मार्गदर्शन केलं आहे. तर आज आपण या दोघींना भेटून त्यांच्याशी गप्पाच मारणार आहोत. हा मुलाखत किंवा असा काही विषय नाही त्याच्यामध्ये. आम्ही अगदी घरगुती सेटअप मध्ये बसून ह्या गप्पा मारणार आहोत. तर नमस्कार मुक्ता, यशो. आज तुम्ही दोघी इथे आल्यात. आपण बाबाविषयी गप्पा मारणार आहोत आणि मुख्यतः एपिसोड करतानाच आमच्या डोक्यात होतं की आपण तुम्हाला या जडणघडणीच्या सगळ्या प्रवासामध्ये की काय बाबाविषयीच्या भावना होत्या आणि त्या आम्हाला सगळ्यांना नक्की ऐकायला आवडतील. तर मी बाबाची दरवेळी पुस्तकं वाचली, त्यातून मगाशी मी सांगितलं खूप गोष्टी शिकलो. तर मुख्यतः जेव्हा मी बाबाचा सहवास होतो तेव्हा मला असं जाणवायचं की बाबा जेव्हा घरी असायचं सारखं मी गेल्यानंतर तर एक अशी इमेज त्याच्या पुस्तकातून किंवा मला मिळालेल्या सहवासातून वाटलं की हा माणूस घरीच असतो बऱ्याचदा. तर त्यातला जो खरा भाग आहे तो मला नंतर क्लिअर झाला. पण तुम्हाला लहानपणी जेव्हा
आपले वडील बऱ्याचदा घरी असतात, ह्याविषयी काय वाटायचं? माझ्या आईबाबांचं जे नातं होतं ना ते खूप वेगळ्या प्रकारचं होतं. दोघांची मेडिकल कॉलेजमध्ये भेट झाली आणि मग त्यांनी प्रेमात पडले, लग्न करायचं ठरवलं. तेव्हा बाबाच्या असं लक्षात आलं होतं की त्याला वैद्यकीय व्यवसाय करण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे आणि त्याला सामाजिक काम करायचं आहे, त्याच्या कलांसाठी वेळ द्यायचा आहे. तेव्हा माझी आई इतकी वेगळी एक बाई होती की तिने त्याला परवानगी दिली. ती असं म्हणाली की तुला जे काही करायचे ते कर आणि जे काही घरासाठी पैसे मिळवायचे ती मी जबाबदारी घेते. आणि त्याप्रमाणे ती मेंटल हॉस्पिटलमध्ये सरकारी नोकरी करायची आणि बाबा त्याचं सामाजिक काम, लेखन, कला हे सगळं तो करायचा. त्यामुळे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आई रोज तिच्या ठरलेल्या वेळेला कामावर जायची आणि बाबा जास्ती वेळ घरी असायचा. पण अर्थातच त्याला प्रवास खूप करायला लागायचा किंवा त्याचं लेखन सुरू झालं की त्याच्यामध्ये सुद्धा त्याचा खूप वेळ जायचा. पण तरी आम्हाला मात्र तो खूप छान वेळ द्यायचा. आणि तेव्हा म्हणजे 50 वर्षापूर्वी साधारण असंच असायचं ना की म्हणजे कमी स्त्रिया अशा होत्या की ज्या करिअर करत होत्या आणि त्याच्यात पण आई डॉक्टर, तिचं स्वतःचं करिअर. आणि असं तर कुठलंच उदाहरण नव्हतं की हाऊस हजबंड, की नवरा घरी बसलाय आणि मुलांना सांभाळतोय. ते तर पहिलंच मला असं वाटतं की तेव्हाचं ते उदाहरण असेल. आणि अजून एक होतं की आम्ही बाबाला ए बाबा म्हणायचो आणि एरवी तर सगळीकडे आम्ही बघत होतो की अहो बाबा जनरेशन तेव्हा ती होती. किंवा वडील खूप स्ट्रिक्ट असणार, वडील आले की सगळे चिडीचूप घरामध्ये होणार. तर आमच्याकडे वेगळंच होतं की आई आमची थोडी स्ट्रिक्ट होती, पण बाबा म्हणजे काय आमच्याबरोबरच खेळणं, आम्हाला काय वाटेल ते करू देणं, असे खूप वेगळ्या प्रकारचा एक बाबा म्हणजे एक वेगळ्या प्रकारचाच माणूस तो होता. काल मी जेव्हा परत ते संगोपन हा लेख वाचत होतो तेव्हा त्यातलं एक वाक्य मला फार आवडलं की ज्यात त्यांनी लिहिलं होतं की मी बाप झाल्यानंतर इतका बाप झालो, मी बाप नसताना कसं होतं आता मला आठवतच नाही. तर हे म्हणजे खूप छोट्या छोट्या साध्या वाक्यांमधून असं जाणवतं की हे किती सहजपणे घेतलेलं होतं. किंवा आजूबाजूची सगळी तुमच्याकडे पलटण आजूबाजूच्या बिल्डिंग मधली मुलं खेळायला यायची, हा एक त्यातला वेगळा पार्ट होता. त्यातनं एक पुढचा विषय असा होता की बऱ्याचदा बाबाशी आपण गप्पा मारताना जाणवायचं की त्याचा एक तो वेंधळेपणा असल्यासारखा स्वभाव त्याचा तो होता. आणि मी जेव्हा बाबाविषयी लेख लिहिला होता ना तेव्हा तो मला तक्रार करायचा की मला हा जो पसारा आहे ना मोराचा पिसारा तसा बाबाचा पसारा असं तो त्याला ते नेहमी म्हणायचा. तर एकदा तो खूप वैतागला होता मी घरी गेल्यानंतर. म्हणलं काय झालं तर म्हणे अरे आता मुक्ता येऊन गेली म्हणे थोड्या वेळापूर्वी. म्हणलं मग नाही, ती माझं घर आवरून गेली, खोली म्हणली माझी, आता मला वस्तू सापडत नाही म्हणजे. तर मला तेव्हा फार हसवलं की घर चांगलं आवरल्यानंतर सापडत नाही म्हणजे हॉस्टेलला आमचं फक्त असं व्हायचं. तर तेव्हा असं लक्षात आलं हळूहळू की हा माणूस जसं म्हणतोय की तसं तो ऍब्सेंट माइंडेड नाहीये. काय लक्षात ठेवायचं आणि काय लक्षात ठेवायचं नाहीये हे त्यांना फक्त त्याला माहिती होते फक्त. तर तुला याविषयी यशो काय सांगता येईल का? असं मला असं वाटतं जसं ऍब्सेंट माइंडेड हा आपण शब्द वापरतो तसंच मेथड इन मॅडनेस हे पण त्याच्यात अतिशय संयुक्तिक आहे. कारण ते त्या मॅडनेस मधली त्याला मेथड माहिती होती की काय कुठे आणि कसं शोधायचं. आणि शिवाय त्याच्यामध्ये इतकी पॉझिटिव्हिटी होती की एखादी गोष्ट तो खूप शोधायचा आणि ती समजा सापडली नाही तर त्याला मागच्या वेळी त्याचं शोधत होतं ते सापडायचं आणि त्याचा आनंद व्हायचा. त्यामुळे तो म्हणायचा की एक शोधायला लागलं की दुसरं सापडतं आणि आपल्याला आनंद मिळतो. तर त्याच्यामुळे तो जो त्याचा पसारा आणि त्याचं ते बसणं, त्याची मठी होती, तर ते तो खूप एन्जॉय करायचा. आणि आईने सुद्धा जसे आम्ही सगळे जसे आहोत तसं ते ऍक्सेप्ट केलेलं होतं आणि त्याच्यामुळे ते तिलाही माहिती होतं आणि आम्हालाही माहिती होतं की हा आहे तो आपला बाबा आहे. आणि बऱ्याचदा असं होतं की ते लेख वाचताना मला जाणवलं की किती कमीत कमी गोष्टींमध्ये किंवा आपण मिनिमलिस्टिक लाईफस्टाईल असं ज्याला म्हणतो तशी तुमची जडणघडण झाली आहे. तर ह्यावरती माझे 2-3 मित्रांशी एकेकाळी असे वाद झाले होते की कमी पैशामध्ये जगायला शिकणं ही आपली मजबुरी म्हणून असते का हा आपला चॉईस म्हणून असतो, ह्या 2 गोष्टी असतात. तर त्या मित्राशी माझा एकदा वाद झाला तर तेव्हा तो म्हणाला होता की कित्येक लोकांना पैसे कमवायचं टॅक्ट माहीत नसते म्हणून ते ह्या मजबुरीलाच समजतात की आमची लाईफस्टाईल आहे. तर हा एक विषयावर हा वादाचा मुद्दा आहे. म्हणजे ह्याच्यात कुणाला काय वाटेल हा वेगळा विषय. पण जेव्हा बाबाचं मी पाहत होतो की एकदा मी त्याच्याशी बोलताना विषय निघाला होता की कित्येक गोष्टी तुला करता येतात तर तू का करत नाही त्याचा व्यवसाय म्हणून. तर त्यांनी मला तेव्हा असं सांगितलं होतं की मी फक्त एक ठरवलंय की लिखाण हे माझं पैसा कमवण्याचं साधन असणार आहे. डॉक्टर म्हणून माझं शिक्षण झालंय पण त्यात मला गती नसल्यामुळे किंवा आवड नसल्यामुळे
मी त्याचं पैसा कमवण्याचं साधन म्हणून केलं नाहीये आणि आता हे लिखाणच माझं आहे. बाकी माझ्या वस्तू मी विकायला काढणार नाही कुठल्याही छंद आवडी. तर हा त्याचा चॉईस होता असं आपण आत्ताच्या क्षणाला म्हणू शकतो. तर ह्या लाईफस्टाईलमध्ये तुमचं लहानपण सगळं गेलं. आपल्या बरोबरीच्या कित्येक मुलींकडे कित्येक गोष्टी अवेलेबल होत्या असतात. हे कुठल्याही वयाच्या टप्प्यावरती किंवा कुठल्याही काळामध्ये मुलांना वाटणं नॅचरल आहे. तुम्हाला ह्याची कधी खंत वाटली का त्या काळामध्ये? आमच्या कुटुंबाची जी लाईफस्टाईल होती ना, तो आमचा चॉईस होता. आणि आईबाबांनी आधीच ठरवलेलं होतं की आई कमवणार आणि बाबा सगळं त्याचं सामाजिक काम करणार. तर त्याच्यामुळे मग जो काही पगार मिळेल त्याच्यावरती आपलं कुटुंब ते चालणार आहे. आणि ते आमच्याशी इतकं मोकळेपणाने याविषयी बोलायचे की आम्हालाही ते माहिती होतं आणि ॲक्सेप्टेड होतं. पालकांना असं वाटतं की आपण महागड्या वस्तू, खेळणी असं मुलांना दिलं, हॉटेलमध्ये सारखं नेलं, त्यांचे लाड पुरवले तर मुलं जास्ती आनंदी होतात. तसं नाही आहे. आपण जेव्हा मुलांना क्वालिटी टाईम देतो तेव्हा मुलं जास्ती आनंदी असतात. आणि तो नेमका क्वालिटी टाईम आई बाबा आम्हाला द्यायचे. आणि असे खूप छोटे छोटे उपक्रम आमच्याकडे चालायचे की आमच्याकडे खूप पुस्तकं होती. दागिने किंवा वस्तूंवरती खर्च नाही व्हायचा, पण पुस्तकांवरती मात्र खर्च व्हायचा. बाबा आम्हाला पुस्तकं वाचून दाखवायचा की जेव्हा आम्हाला वाचता येत नव्हतं, मग आम्हाला दोघींनाही वाचनाची गोडी त्याच्यामध्ये आली. मग असे छोटे उपक्रम असायचे की आमच्याकडे एक 3 Bears नावाचं पुस्तक होतं आणि मग आई ते आम्हाला वाचून दाखवायची. आणि मग त्याच्यामध्ये असं असतं की ते खीर करतात आणि मग ती गार होईपर्यंत फिरायला जातात. मग तसं असायचं की मग ती खीर करायची. आम्हाला असं छान अंगण होतं, आम्ही सरकारी बंगल्यात राहायचो, तिथे ती खीर ठेवायची, फिरून यायचं. असे खूप छोटे छोटे उपक्रम घरामध्ये असायचे आणि त्याच्यामुळे आम्ही खूप आनंदी होतो. त्यामुळे मला काही म्हणजे आमच्या लक्षात सुद्धा आलेलं नव्हतं की बाकीच्यांच्या घरात TV आहे का फ्रीज आहे आणि या गोष्टी आपल्या घरामध्ये नाही आहेत. कारण आमच्या घरात आनंद खूप होता. आई बाबा ते खूप भरभरून आम्हाला देत होते खूप गोष्टी. आणि याच्यात असंही असतं, मला वाटतं की आई वडील किती वेळ देतात यापेक्षा कसा वेळ देत आहेत हे फार महत्त्वाचं असतं. की आई एवढी बिझी असायची तिथे हॉस्पिटल किंवा संध्याकाळी हमाल पंचायत, पण तरी दुपारचा वेळ ती आम्हाला द्यायची आणि तो खूप छान असायचा. किंवा रविवारीचा वेळ आम्हाला द्यायची आणि दुपारचा वेळ तिला असायचा तेव्हा ती आमचे छान कपडे मशीनवर शिवायची. तर तो सुद्धा आमचा फार आनंदाचा काळ असायचा की ती आमची मापं घेणं, मग आम्ही सगळ्यांनी मिळून डिझाईन ठरवणं, मग तसं कापड आणणं, ते आईनी शिवणं, ते आम्ही बघणं. तर हा तो काळ सुद्धा आमचा फार सुंदर असायचा. आता मला त्याच्यावर आठवलं की बाबांनी ते संगोपन लेखामध्येच लिहिले की महागडी खेळणी आणल्यानंतर मुलांपेक्षा मोठेच ती खेळत बसतात. की तो एक प्रसंग होता की एक टाळी वाजल्यावर थांबणारी गाडी आणली होती कोणाच तरी घरी. तर बाबा म्हणे मी गेल्यावर माझा तो मित्र आणि त्या मित्राचे 70 वर्षाचे वडील टाळ्या वाजवून ती गाडी थांबवत होते. आणि तो मुलगा जेव्हा म्हणला खेळायचे मला, तर म्हणले नाही शोकेसमध्ये ठेव, ही गाडी हे आहे. किंवा आता वाचनाचा पण जो प्रसंग होता तर बाबांनी तेव्हा सांगितलं होतं मी मुलींना वाचून दाखवायचो. तर मी माझ्या मुलांना, ते खूपच लहान होते त्या 2-3 वर्षाचे, एक ते जाड डिस्नेची पुस्तकं असतात ती गोष्ट वाचून दाखवतो. तर त्या फार मोठ्या गोष्टी असायच्या. तर ते मी स्किप करायचो की त्यांना काही एवढं कळत नाही. त्यातलं बोट फिरून एक एक पॅरेग्राफ गाळायचो. एकदा ते गाळत असताना आदित्य मला म्हणला, मोठा मुलगा, की पप्पा तू ह्या ओळी सोडल्यात वाचायच्या म्हणला. तेव्हा मला कळलं ABCD काढायला लागला, आपण स्किप करू शकत नाही. दुसरा एक बाबाच्या बरोबर मला काय लिखाणामध्ये असेल किंवा वागताना असेल हे जाणवायचं की कुठलंही क्रेडिट स्वतःकडे घेणं टाळणं हा विषय असेल, पण बऱ्याचदा त्याच्यामध्ये एक अशी लाईफस्टाईल वाटायची की हे माझ्यामध्ये नव्हतंच. ही माझी बायको किंवा आनंद नाडकर्णी सरांसारखे त्यांचे काही सहकारी होते, त्यांच्यामुळे हे मी करू शकलो, अदरवाईज माझ्यामध्ये हे नव्हतंच. ही अशी काय होती त्याच्या मागची भूमिका अशी? बाबाला कधीच ना असं की स्वतःकडे क्रेडिट घेणं, बडेजाव करणं हे त्याच्या स्वभावातच नव्हतं. आणि खूप वेळा आम्ही त्याच्याशी चर्चा करायचो की तुला खरंच असं वाटतं का? तर तो म्हणाला हो खरंच मला असं वाटतं. आणि ते त्याच्या लहानपणात आहे असं तो सांगायचा की माझे आजोबा म्हणजे त्याचे बाबा डॉक्टर होते ते त्या काळातले आणि ते खूप स्ट्रिक्ट होते, ते सारखे रागवायचे. किंवा बाबा नेहमी सांगायचा की माझं ओतूरच्या शाळेमध्ये पण माझा 34वा नंबर यायचा आणि काहीतरी 36च मुलं शाळेमध्ये होती. त्यामुळे
मला काही कळत नाही असं एक बाबाची ठाम समजूत होती. पण त्याचा ना खूप फायदा त्याच्या स्वभावाला झाला असं त्यालाच वाटतं, की एक तर ती खूप नम्रता आली, लोकांकडनं शिकणं किंवा कृतज्ञता असणं की कोणीतरी माझ्यासाठी काहीतरी करतंय. तर त्याला खरंच आतून वाटायचं की हे मुक्तांगणे त्या आईनी केलं, आनंद नाडकर्णींनी केलं किंवा बाकी सुद्धा, किंवा लिखाण सुद्धा तो म्हणाला की असं काही मी बसत नाही वेळ ठरवून की काय वेगळं एक खोली आणि उदबत्ती लावून आणि ते सगळं साधना वगैरे असं काही नसतं, येता जाता लिहितो मी, ते होतं असं त्याला वाटायचं. मग त्याने एवढं काय काय ग्रेट केलं पण त्याचं क्रेडिट कधीच त्यांनी स्वतःकडे घेतलं नाही. इवन बाबाच्या ह्याच्यात आम्ही नेहमी पाहिलं की त्याच्यात जी नम्रता आणि लो प्रोफाईल होतं, तर कधी कधी आमच्यावरही प्रसंग येतात तर आम्ही लो प्रोफाईल अनेकदा घेतो आणि ते घेतलेलं त्याचा खरंच फायदा होतो असं आम्हाला वाटतं, की आपण उगाचच्या उगाच स्वतःला हे करण्यापेक्षा आपण सगळ्यांनी मिळून क्रेडिट घेतलं किंवा इतरांना दिलं तरी आपल्याला मनात माहिती असतं की आपणही याच्यात श्रम घेतलेत, पण तशा प्रोफाईलचा आपल्याला जीवनात खूप फायदा होतो हे मी बाबाकडनं शिकलो. आणि ह्यातला दुसरा एक भाग असा मला वाटलं की त्यांनी सगळ्या क्षेत्रातली अशी माणसं पाहिली होती. म्हणजे मला एकदा असा प्रसंग आठवतोय की मी बाबाबरोबर बसलो होतो तेव्हा तू तिथे आली होती आणि तू मला म्हणली की बाबाचं एका पेंटिंगचं आपण किंवा शिल्पांचं प्रदर्शन भरूयात, तर तू बाबाकडनं आम्ही करून घे म्हणजे तयार कर त्याला. आणि तू गेल्यानंतर मी बाबाला ते सांगायला लागलो तर तो मला म्हणला ती मुलगी एक तर वेडी आहे, वेडेपणा करू नको म्हणला, मी असलं काही करणार नाही म्हणलं, मला माझं कुठल्याही याचं ज्याला पाहायचंय ना म्हणले तर तू आलास ना घरी, आता तू पाहतोयस हे माझ्यासाठी बास आहे म्हणला. तर कित्येकदा असे लेख त्याचे वाचल्यावर आठवतं की काही त्यांनी असे पाहिले आर्टिस्ट की त्या आर्टिस्टला वाटायचं की मी एका वेगळ्या पेंटर विषयी त्यांनी तेव्हा लिहिला होता लेख, की त्याला वाटायचं की मी खूप टॉपचा आहे पण कुठं प्रदर्शित करायच्या वेळी की तो माघार घ्यायचा. आणि त्याचा दारू पिऊन मृत्यू झाल्यानंतर त्याच्या गुरूंनी त्या पेंटरचं सांगितलं होतं की हा तसा ऑर्डिनरी होता माणूस खूप, पण तर तसंही कदाचित भावना अशी असू शकेल की. आणि हे ना माझ्या आजीकडून त्याच्यामध्ये आलं होतं की तो नेहमी आजीबद्दल सांगायचा की ती ओतूर सारख्या छोट्या खेड्यात लग्न करून आली, शिकलेली होती पण तिथे काहीच कदर नव्हती, तर ती रोज सकाळी अंगणामध्ये सडा घालायची आणि मोठमोठ्या रांगोळ्या काढायची आणि नंतर थोड्यानी रस्ता एकदा गर्दी सुरू झाली की बैलगाड्या लोक आणि ती रांगोळी पुसली जायची, पण ती हे स्वतःच्या आनंदासाठी करायची. किंवा साध्या पोळ्या केल्या तरी ती आर्टिस्टिकली त्या डब्यात मांडायची, सालं जे सोलतो आपण ती छान पद्धतीने सोलून डिझाईन करायची. तर असं खूप ती स्वतःच्या आनंदासाठी स्वांत सुखायती या गोष्टी करायची आणि ते बाबा लहानपणापासून बघत आला होता. त्यामुळे आजीचा सुद्धा त्याच्या या स्वभावावरती खूप प्रभाव आहे. जनरली आपण सेल्फ हेल्प बुक मध्ये वाचतो की एन्जॉय द प्रोसेस, एंड रिझल्ट काय म्हणजे बघण्यापेक्षा, तोच हा त्यातला भाग होतोय. आणि त्यात मी ऍड करेन की जसं आता तू म्हणालास की मी त्याच्या मागे लागायचं की प्रदर्शन भरवू, कधी कधी काय होतं की जेव्हा ती व्यक्ती असते तेव्हा आपल्याला हे सगळं खूप वाटत असतं, पण एखादी व्यक्ती गेल्यावर आपण त्याचा परत नव्याने विचार करतो आणि ती व्यक्ती आपल्याला नव्याने दिसायला लागते आणि त्या व्यक्तीचे विचारही आपल्याला नव्याने कळायला लागतात. तर तसं तो गेल्यावर सुद्धा या सगळी त्याची आर्ट बघून मला अनेकदा असं वाटायला लागलं की किती बरोबर होतं त्याचं, की तेव्हा त्यांनी नाही प्रदर्शन भरवलं की एवढं सगळं आटापिटा करून हे सगळं करणं, यापेक्षा त्यांनी त्याचा आनंद केवढा घेतला, म्हणजे अतोनात आनंद घेतला. आणि त्याच्या जी जवळची माणसं होती जी घरी येत होती ती पण खूप माणसं येत होती, त्या सगळ्यांनी पण घरी ते बघून त्याचा आनंद घेतलाच. त्याच्यामुळे मग आता विचार करताना असं वाटतं की बरं झालं त्यांनी नाही भरवलं. आणि यातनं मला खरं आता बसले बसले प्रसंग आठवला. मी 4-5 वर्षापूर्वी बारामतीमध्ये वाचन कट्टा म्हणून त्यांचा ग्रुप आहे, तिथे त्यांनी मला बोलवलं होतं इंटरव्ह्यूसाठी. तर तिथे मी गेल्यानंतर माझं लेखक म्हणून तो इंटरव्ह्यू झाला आणि झाल्यानंतर त्या लोकांना अपेक्षा होती की मी पुस्तकं माझी नेली असतील तिथे. तर मी ते ह्याच्यातच सांगितलं की मी आज मुद्दाम असंच आलो होतो की मी बोलणार आणि निघून जाणार, माझी पुस्तकं मला इथे विकायला आणायचीच नव्हती म्हणलं, कारण त्यात मग आपण वेगळ्या भावनेने येतो असं मला वाटलं. तर कुठे आणि त्या लोकांना त्याचं फार विशेष वाटलं. म्हणजे त्यातले एक जो लास्ट रो मधला मुलगा बसला होता त्यांनी मला तेव्हा एक ईमेल केलं, सर मला फार वेगळं वाटलं म्हणलं आणि फार अनयुज्युअल वाटलं असं. तर कुठेतरी सबकॉन्शियसली मला हा थॉट तेव्हा डोक्यात आला की आपल्याला कुठनं सुचलं की असं सहज डोक्यामध्ये हा विचार कधी येत नाही, तर कुठे ते झिरपत जातात गोष्टी असे असतात आपल्या सहवासातनं. एक मोठा मुद्दा असतो म्हणजे पेरेंटिंग मधला असा असतो की आम्ही काय करतो हे तुम्हाला सांगणार, आम्ही पालक म्हणून आमचं वय आमचे अनुभव असं सगळं त्यात नाही. काल पुस्तक ते वाचताना बाबाचं एक वाक्य त्यातलं मला फार आठवलं की मुलींना आम्ही सल्ले दिले
पण असं कधी कधी वाटतं की आम्हाला तरी ते कळत होतं का हे बरोबर चूक आहे ते करताना. काही 3-4 ऑप्शन्स आम्हाला दिसत होते, त्यातला आम्ही त्यांना एक सांगितला, आयुष्यामध्ये काय करा तुम्ही. तर हा फ्रीडम मिळणं फार मोठी गोष्ट असते मुलांसाठी कुठल्याही. तर तुम्हाला आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवरती जे फ्रीडम मिळाले त्यातनं आज आयुष्य आपलं मागे पाहताना काय वाटतं? आधी तू सांग. बापरे, फारच तू गंभीर प्रश्न विचारलाय. पण मला त्याच्या आधी एक लहानपणचं एक नेहमी आठवतं ते मी सांगते की आईबाबांनी कधीच आम्हाला असं बसवून हे बरोबर आहे, हे चूक आहे, किंवा असं करा तसं करा असं कधी सांगितलं नाही. ते असे बनते बनते बन गया असं आपोआप घडत गेलं. त्यांनी बसवून सांगितलं नाही किंवा त्यांचं आम्ही पाहत पाहत शिकत गेलो असं सुद्धा काही वेळा झालं. पण त्यांनी जे लहानपणी आम्हाला कॉर्पोरेशनच्या शाळेत घातलं होतं, तर त्यांनी त्या शाळेत घातल्यामुळे अनेक आमच्यामध्ये बदल घडले. हे मी नेहमी सांगते की गरिबी म्हणजे काय किंवा कॉर्पोरेशनची शाळा म्हणजे काय हे आम्ही स्वतः अनुभवून शिकलो. त्याच्यामुळे आम्हाला समाज म्हणजे काय हे त्यांना वेगळं शिकवावं लागलं नाही. आणि एक प्रसंग मला नेहमी आठवतो की आमच्या सगळ्या ताईच्या मैत्रिणी, माझ्या मैत्रिणी या झोपडपट्टीतल्या राहणाऱ्या होत्या. तर त्याच्यामुळे एकदा खूप मुसळधार पाऊस झाला एका वर्षी आणि त्यांच्या झोपड्यांमध्ये पाणी शिरलं. मग ते सगळे आमच्या शाळेत राहायला आले, तिथल्या सगळ्या फॅमिलीज त्या झोपडपट्टीतल्या. मग बाबा आम्हाला दोघींना घेऊन शाळेत गेला होता ते जस्ट दाखवायला, जस्ट बघायला आम्ही गेलो असं. मग आम्ही ते बघत होतो की त्यांनी त्यात चुली मांडून स्वयंपाक करत होते वगैरे. आणि मग ते बघून आम्ही घरी परत आलो. घरी परत आल्यावर त्या डॉक्टर क्वार्टर्समधल्या याच्यात शिरल्यावर मला असं जाणवलं की आपल्याला शेल्टर आहे, आपल्याला घर आहे, आपल्याला आपल्या घराला खोल्या आहेत, बेडरूम, स्वयंपाकघर, हॉल असा. किंवा तिथे झोपडपट्टी पाहिल्यावर हे पण कळलं की आपल्याला आपल्या घराला अटॅच असलेलं बाथरूम आणि टॉयलेट आहे, हे सगळं आपलं आहे आणि हे त्याची व्हॅल्यू कळली. तर ते असं त्यांनी असं काही बसवून शिकवलं नाही, पण अशा तऱ्हेने हे कळल्यामुळे खूप काही कळलं. तुला असं काय वाटतं की काय त्या वयात मिळालेल्या फ्रीडममुळे पुढे जडणघडण कशी? म्हणजे एक मला प्रसंग आठवतो की तू 10वीला बोर्डात आली मुलगीस. आपल्या काळी बोर्डात येणं ही फार मोठी गोष्ट होती. तर तू बाय चॉईस, आई वडील दोघेही डॉक्टर आहेत, तर सहज तू BJ मेडिकल कुठेही बॉम्बेमध्ये करू शकले असतीस. तर तुला डॉक्टर व्हायचा चॉईस होता, पण तुला सायकोलॉजी करायचं होतं. तर हे कशामुळे घडलं असं? हां, कारण त्यांनी आम्हाला पूर्ण स्वातंत्र्य दिलं होतं निर्णयाचं, अगदी लहानपणापासून. मग ते आमचं शिक्षण असो, करिअर असो, नंतर लग्न असो, ते कधीच त्याच्यामध्ये इंटरफिअर करायचे नाहीत की तू विचार केला आहेस ना आता कर, किंवा आम्हाला काही चर्चा करायची असेल तर चर्चा आम्ही एकमेकांशी करायचो, पण निर्णय शेवटी आपला असायचा. आणि हे अगदी आम्ही छोटं असल्यापासून ते होतं. किंवा असं होतं की निर्णय मग तुम्ही घेतलाय तर जबाबदार तुम्ही आहात, समजा हा त्यातला एक सबकॉन्शियस थॉट झाला, पण जर त्या निर्णयातनं काही चूक झाली तर त्यांची भूमिका काय असायची? हां, म्हणजे असं नव्हतं की आता अलीकडे मी बघते की तू निर्णय घेतोयस ना तर जबाबदारी पण तुझी, असं नव्हतं. तू निर्णय घे, काही चुकलं तर आम्ही आहोत, आपण बघू पुढे काय करायचं, इतकं ते साधं सोपं होतं. अच्छा. आणि आता प्रसंग तू मागे सांगितलं की लहानपणी तुला आता इपिलेप्सीचं तू काम करतेस, तू स्वतः इपिलेप्सीचं एक पेशंट म्हणून बरेच वर्ष तुला त्याचं काही त्रास सहन करायला लागला असेल, तर ते अनुभव तुला कसे वाटले? आपल्याला असे आई वडील होते म्हणून त्यांनी ते कसं शिकवलं आजार हँडल करायला एखादा? खरं म्हणजे तू आज मुलाखत घेतोयस ना म्हणून आम्ही असं अशा तऱ्हेने त्याचं हे करतोय. अदरवाईज ते आपण इतकं गृहीत धरलेलं असतं आणि इतकं सहज घडत गेलेलं असतं की तसंच घडत जातं. तर मला एपिलेप्सीचा त्रास सुरू झाला तर तेव्हा असं मला काही असं फार विशेष झालंय आपल्याला की फाईट झालंय असं कधीच वाटलं नाही. कारण आईबाबांनी पण ते खूप नॉर्मलाइज घरातलं वातावरण ठेवलं होतं आणि असं फार काही मी शाळा बुडवून घरी बसली आहे वगैरे असं काहीच केलं नव्हतं. आणि उलट मला गोळ्या घ्यायला शिकवलं, मला नोट्स ठेवायला शिकवलं वयाच्या 7व्या वर्षीपासून. तर हे त्यांनी माझ्यावरती जबाबदारी देऊन ते सगळं खूप छान तऱ्हेने केलं होतं. आणि ताई पण माझी काळजी घ्यायची, सांगायची की यशोला त्रास झाला आहे किंवा म्हणजे असं सगळेजण खूप हे घ्यायचे आणि त्याच्यात कधीच असं काही खूप त्याचा बडेजाव केला नाही. तर त्यामुळे मला असं कधीच आपल्याला काही वेगळं झालं आणि आजार झाला आहे असं वाटलं नाही. पण अर्थातच मनात वाईट वाटतंच कधीतरी की जेव्हा तुम्हाला रस्त्यावर त्रास होतो आणि कोणी असं वागतं वेगळं की कोणी कांदा लावायला लागतं नाकाला किंवा चप्पल लावायला लागतं, तर तेव्हा असं मनात याचं की अरे काय करतायत
की आईबाबांनी तर सांगितलंय की काय करायचं काय नाही, पण लोकांना माहिती नसतं तेव्हा राग यायचा. किंवा कधी कधी जेव्हा त्रास होऊन गेल्यावर, म्हणजे एपिलेप्सीचा त्रास होऊन गेल्यावर मी खूप थकून गेलेले असायचे की तो दिवस झोपावं लागायचं किंवा असं, तेव्हाही वाटायचं की काय चाललंय हे. पण मी लगेच त्यातनं नॉर्मलला पण यायचे, कारण आई बाबा असं मला त्रास होऊन गेला की कधी कधी गोष्टी सांगायचे, कधी कधी काहीतरी आनंदाचं बोलायचे, काहीतरी खायला करायचे. असं घरातलं वातावरण खूप छान असल्यामुळे मला असं त्याचं फार कधी काही वाटलं नाही. आणि आई तिला नेहमी असं म्हणायची की तू एपिलेप्सीशी मैत्री कर, त्याचा काही तो शत्रू आपला नाहीये, तर ऍक्सेप्ट कर त्याचा. अच्छा. आणि ऍक्सेप्टन्स हाच एक मेन आहे. म्हणजे दुसरा एक मला प्रसंग आता जाणवलं की नॉन जजमेंटल असणं हा मला बाबाचा स्वभावाचा एक नेहमी भाग वाटला. असं की एक प्रसंग मी तो काल परवा मागे वाचताना ऐकलं की तुम्ही त्या लहान घरातून जेव्हा मोठ्या घरात राहायला आला तेव्हा त्यांनी लिहिलं की कपाट दोघींची केली आणि लगेच तुमच्या दोघींपैकी एकीने मध्ये एक लाईन मारून हे मुक्ताचं हे माझं असं कपाट ते लगेच वाटणी केली. तर ते त्यांनी लिहिलं की जेव्हा वस्तू मुबलक होतात तेव्हा माणसाचं लगेच कसं बदलतं वागणं याची मला गंमत वाटली. ह्याविषयी गंमत वाटण्याची थोडं मी वाक्यच सांगतो. इतकं भरपूर मिळाल्यानंतर माणसाला ते सीमित करावं वाटतं याची मला गंमत वाटली, असं वाक्य येते. तर या वाक्यापाशी मी खूप थांबलो की हे तुमच्या लहान मुलींविषयी त्याला असं वाटलं असतं की यशोच्या वागण्यात हे मला आवडलं नाही, कसं लगेच स्वार्थीपणा माणूस करतो. गंमत वाटली हे त्रयस्थपणे तुम्ही एखाद्या जगाकडे पाहण्याची जी नजर तयार झालेली असते माणसाची. आणि म्हणजे दोन भाग तर मला नेहमी वाटतात. जेव्हा मी लिहायला सुरुवात केली ना तेव्हा मला फार वाटायचं की कसं लिहितात, काय लिहितात. पहिला लेख माझा एक आपुलकी म्हणून जो लिहिला होता तो मी बाबाकडे एकदा देऊन आलो आणि वाच म्हणला असं. तर संध्याकाळी त्याचा मला फोन आला आणि त्यांनी त्याचं इतकं कौतुक केलं आणि मला रडू यायला लागलं लक्षात ऐकल्यावर. तो म्हणे ये संध्याकाळी घरी. मग मी टिपिकल त्या नवोदित लेखकाच्या मोडमध्ये गेलो की आता मला गाईड कर की कसं लिहू. तर तेव्हा तो म्हणला की तसं काही नसतं, आपल्याला जे दिसते ते लिहिता आलं तर लोकांना ते आवडतं असं मला माझ्यापुरतं वाटतं. तर तू बघ तुझा रस्ता तू निवड म्हणले असं. तर त्यातनं एक गोष्ट खूप जाणवली की वाटणं एखादी गोष्ट आणि ती तशी लिहिता येणं हा फार चांगल्या लेखकाचा मोठा एक गुण असतो. आईचं तुमच्या बाबाच्या आयुष्यामध्ये स्थान किती मोठं होतं हे तर आहेच, पण तुम्हाला अशा काही आठवणी आहेत का की त्या दोघांचं पती पत्नी म्हणून जे नातं होतं ते असं काय तुम्हाला वेगळं वाटलंय इतर? ते दोघं तर एकरूपच होते. म्हणजे जेव्हा आम्ही बाबाबद्दल बोलतो तेव्हा आई असतेच, किंवा आईबद्दल बोलतो ते बाबाला वेगळं करता येतच नाही. हे खूप एक आदर्श सहजीवन होतं की जे अतिशय रेअर आहे मला वाटतं. असं दोघांचंही कुठल्या बाबतीमध्ये एक मत असायचं, किंवा जरी असं काही एकमेकांना पटलं नाही तरी ते आमच्यासमोर नाही बोलायचे, कदाचित ते नंतर बोलत असतील. की मगाशी म्हटलं तसं की बाबाला जे करायचं होतं त्यासाठी आईने त्याला पूर्ण फ्रीडम दिलं, किंवा आईला जे काही करावंसं वाटतं त्याला बाबांनी पूर्णपणे सपोर्ट दिला. तर हे खूपच मला छान वाटतं दोघांच्या नात्याबद्दल. त्या दोघांचा जो लग्नाचा वाढदिवस असायचा 7 मे, तर ते दोघं सिंहगडला जायचे आणि मग ते एकमेकांना प्रेझेंट काय द्यायचे, तर बाबा आईला विचारायचा की तुला माझ्या स्वभावातलं काय नको आहे, किंवा ती त्याला विचारायची. मग तो एकमेकांसाठी ते बदल करायला बघायचे. आईला निशिगंधाची फुलं खूप आवडायची, तर बाबा तिला आवर्जून अधूनमधून ती फुलं घेऊन यायचा. तर असं एक खूप छान वेगळं सहजीवन त्या दोघांचं होतं. आणि बाबांनी जेव्हा आई गेल्यानंतर किंवा आई थोडं त्याच्या आधीचा भाग आहे, आईच्या आजाराचं तुम्ही सर्वांनी किती छान पद्धतीने, म्हणजे आजाराशी मैत्री करणं हा विषय निघाला तसाच होता. तर आईच्या आजारामधल्या अशा काही आठवणी आहेत का की आईला जेव्हा कॅन्सर झाला आणि तिचं आजारपण सुरू झालं तर आईबाबांनी सगळ्यांनीच ते खूप धीराने घेतलं. आणि बाबा आईची इतकी छान काळजी घ्यायचा की बस. म्हणजे अगदी तिला सकाळी घ्यायच्या ज्या गोळ्या असायच्या तर बाबांनी एक चांदीची वाटी आणली होती, तर त्याच्यात तिच्या त्या गोळ्या काढून ठेवायचा, सकाळच्या तोच काढून ठेवायचा पाणी, आणि तिला असं आपणून प्रेमाने द्यायचा. किंवा तिला चालायला घेऊन जाणं, तिला कुठे सोडायचं तर सोडणं, आणि हसत खेळत गप्पा मारणं, तिची म्हणजे मजा करणं, हे सगळं घरात चालू होतं. आणि तर त्यामुळे असं खूप छान वाटायचं. तर तिचे कॅन्सरमुळे केस गेले होते, तर एक विशिष्ट तेल होतं, तर तो रोज रात्री खूप प्रेमाने त्या केस गेलेल्या ह्याच्यावर लावून द्यायचा.
तर हे सगळे प्रसंग आठवले की खूप छान वाटतं की किती छान त्यांचं ते नातं होतं. आणि बाबा नेहमीच म्हणतो आणि त्यांनी लिहिलं सुद्धा की म्हणजे आईला कॅन्सर झाल्यावर तो पूर्ण बदलला, त्यांनी पूर्ण तिला वाहून घेतलं अगदी. मला नंतरचा तो सुनंदाला आठवतानाचा लेख मी जेव्हा खरं पहिल्यांदा वाचला, तो लेख वाचते मी पहिल्यांदा आयुष्यात इतका एखादा लेख वाचून रडलो की आपल्या सगळ्यात जवळच्या माणसाविषयी इतक्या छान पद्धतीने मोकळेपणाने लिहिणं. आणि बाबाला आईला तुमच्या मी दुर्दैवाने कधी पाहू शकलो नाही, भेट झाली नाही. बाबाला मी 2003 सालानंतर भेटलोय पहिल्यांदा. पण बाबाचं वागणं किंवा लिखाण हे मला असं स्वतःला जाणवलं की त्या एका वयाच्या टप्प्यानंतर बऱ्यापैकी बदललं असं वाटलं मला. की एकदा मी त्याला ते म्हणलो पण होतो की तू असं पूर्वी जे एक ॲग्रेसिव्ह किंवा कुठल्याही असं एखाद्या मुद्द्यावरती लिहित होता त्यामध्ये हळूहळू एक असा सॉफ्टनेस येत गेला. म्हणजे सृष्टीत गोष्टीत किंवा मस्त मस्त उतारसारखी पुस्तकं जी लिहिली त्याच्यामध्ये असं वाटलं की हा खूप वेगळा लिहिणारा माणूस आहे. तर बाबामध्ये असं तुम्हाला वाटलं का की बदल हा तर झाला असेल, तो वयामुळे झाला का असं आईच्या नंतर एक वेगळं व्यक्तिमत्व झालं? तो दोन्हीमुळे झाला असं वाटतं. म्हणजे यशोला त्याचं पूर्वीचं लिखाण खूप आवडतं जास्ती, ते असं खूप जास्ती ॲग्रेसिव्ह असायचं. मग नंतर हळूहळू ते थोडं सौम्य होत गेलं. तर तो वयामुळे किंवा आईचं आजारपण एकूणच हे त्याच्यामुळे त्याच्या लिखाणात बदल होत गेला. स्वभाव त्याचा कायमच सौम्य होता. लिखाण जरी त्याचं ॲग्रेसिव्ह होतं ना सुरुवातीला, तरी तो माणूस म्हणून कधीच ॲग्रेसिव्ह नव्हता. तो अतिशय शांतपणे प्रेमानेच तो सगळ्यांची बोलत असे. आणि यात मी असं ऍड करेन की जरी ॲग्रेसिव्ह थोडं लिखाण असलं तरी सुद्धा त्याच्यात विनोदी छटा सुद्धा होती. म्हणजे त्यात बाबाचं पहिलं पुस्तक पूर्णिया किंवा दुसरं पुस्तक वेद हे जरी वाचलं तरी तेव्हा तो 23 आणि 24 वर्षाचा होता. आणि त्या काळी लिहिलेलं सुद्धा जरी त्याचं जरा ॲग्रेसिव्ह असलं तरी विनोदी छटा, म्हणजे यांची उडवलेली खिल्ली असं सुद्धा काही ठिकाणी आहे. पण ती सुद्धा दुखावून उडवलेली खिल्ली नाही. पुलंविषयी जरी लिहिलं असलं तरी त्यांना दुखावलेलं नाही त्याच्यात. तर त्याच्यामुळे ती त्याची छटा होती. पण तू जे म्हणलास त्याच्यात मला थोडा फरक वाटतो की आई गेल्यावर त्याचं बदललं असं मला नाही वाटत. त्याचं आधीपासूनच बदलत गेलं असावं. कारण आता मोर पुस्तक त्यांनी त्याच्या एका प्रस्तावनेतच लिहिलंय की आधीची हे लिहिल्यानंतर मुली झाल्यावर मी बदललो असं त्यांनी उल्लेख केला एका ठिकाणी. की मग मी हळूहळू कौटुंबिक लिहायला लागलो, मग तो ललित लेखन करायला लागला आणि मग त्याचं हळूहळू सौम्य होत गेलं. आणि कधी कधी असंही व्हायचं की मी त्याला म्हणायचे की बाबा तुझं तसं लेखन आहे तसं कर ना. तर तो म्हणायचा की असं नसतं, हे बदलत जातं. आणि तो म्हणाला ज्या वेळेला जे वाटतं ते मी लिहित जातो. तर आता त्यांनी गोष्टी जेव्हा लिहिणं सुरू केलं तर ते अनेकांना पहिल्यांदा लगेच ते पटलंच असं नाही. इव्हन मला सुद्धा तो धक्का होता सुरुवातीला, अरे बाबा कथा लिहितोय असं. तर तो म्हणायचा की मला ती कला करावीशी वाटते म्हणून मी तो प्रयत्न करतोय. आणि असं त्याला जे जे करत जावंसं वाटलं ते त्यांनी केलं. तसंच तो कविता पण करायला लागला. आणि त्याच्या बाबतीतही तो त्याच्याही प्रस्तावनेत त्यांनी लिहिलंय की मी कधी कविता करीन असं मला वाटलं होतं, कारण तो ऑप्शनचा विषय होता. पण तरी तोही कविता करायला लागला. पण असे त्याला नेहमी बाबाच्या स्वभावात एक होतं की त्याला नेहमी बदल लागायचे. त्याला नेहमी पेशन्स तेवढा नव्हता. तर हळूहळू कंटाळा यायचा त्याला आणि त्याच गोष्टीत बदल थोडा केला की त्याला बरं वाटायचं. यातून मला एक प्रसंग ते सृष्टीत गोष्टीत किंवा वनात जनात जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये एक असं होतं की आपल्याकडे समज असा आहे की ज्या सिनेमांमध्ये लहान मुलं आहेत तो लहान मुलांचा सिनेमा असतो. तर हा टोटली चुकीचा समज आहे. म्हणजे तो मोठ्यांसाठीचा सिनेमा असतो बऱ्याचदा. म्हणजे समजा आपण तारे जमीन पर पाहिला तर तो लहान मुलांसाठीचा सिनेमा नाही आहे, हा मोठ्यांच्या डोळ्यात अंजन घालणारा सिनेमा आहे. तसं ही जी 2 पुस्तकं असतील सृष्टीत गोष्टीत ही लहान मुलांची पुस्तकं नाहीच आहेत असं मला वाटतं. किंवा मुलांनी ती गोष्टी म्हणून वाचावीत. पण आपण जसं हिसाबनीती किंवा काही वाचायचो की त्यातनं मोठ्यांनी काय बोध घ्यावा किंवा हळूहळू जे आपण म्हणतो की निसर्गाकडे का जात, आता जो आत्ताचा ऱ्हास होताना आपण पाहतो तो त्यांनी एका वेगळ्या पद्धतीने निसर्गाशी एकरूप होणं किंवा वयाच्या एका टप्प्यावरती सगळेच माझे आहेत हा एक मोठा ब्रॉड व्ह्यू निर्माण होणं असं ते दोन्ही पुस्तकातनं मला नेहमी असं वाटतं विषय निघतो तेव्हा. तर आपण थोड्यात एका लाईट विषयाकडे जाऊ. म्हणजे बाबाच्या ते लेखामध्ये 1-2दा मी वाचलं होतं की आजूबाजूची तुमच्या सगळी मुलं खेळायला तिथे यायची असं व्हायचं. तर एका टप्प्यावरती त्यांनी असं लिहिलं की एक शेजारच्या मुलगीसारखी खेळायला यायची, तिच्या वडिलांना ते आवडत नव्हतं. मग त्या मुलीचे वडील तिला विरोध करायला लागले, मग त्या मुलीचं येणं बंद झालं. तर तेव्हा त्यांनी असं म्हणले की दुसऱ्यांची मुलं ही आपली म्हणून जरी आपण म्हटली तरी मला तेव्हा एक लक्षात आलं की आपण त्यांना इतकंही लळा लावू नये
की तिच्या वडिलांपेक्षा आपण तिला जवळचे वाटायला लागू त्या मुलीला. तर हे फार मला असं डोळ्यात हे वाटलं की शॉकिंग, असं वाटलं की हे किती मोठा विचार आहे जो खूप साधा वाटतो. कारण माझ्या आयुष्यात पण असे प्रसंग आलेले होते तेव्हा मला हे वाक्य दरवेळी आठवायचं. तर उलट्या बाजूने मला नेहमी वाटायचं की मी बऱ्याचदा तेव्हा बाबाकडे रेग्युलर जाऊन बसायचो आणि मला तो एक हक्क वाटायला लागला होता नंतर की आपण तिथे जाऊन बसतो, आपण गेल्यानंतर बाबा पूर्ण आपलाच असला पाहिजे. मग कुणी मध्ये आलं काय आलं, इव्हन कुणाचा फोन आला आणि तो त्याच्याशी फार हसून खेळून बोलायला लागला तरी ते एका टप्प्यावर मला आवडेन असं झालं होतं. आणि मग जाणवलं की अरे आपल्याला हे फार पॉझिटिव्ह वाटायला लागलं त्या माणसाविषयी, तर आपण आता थोडं आधीच मागे सरकूया. तर तुम्हाला तर असंख्य वेळा असे आयुष्य प्रसंग आले असे की आता आम्ही जेव्हा सगळेच बाबा म्हणतो तेव्हा आम्ही वडिलांच्याच जागी त्यांना गृहीत धरून हे करतो. तर असं त्याचं सगळ्या जगाचा बाबा होणं याच्याविषयी तुम्हाला कधी जेलसी असं वाटलं का? त्याचा असा एक खूप फादरली स्वभाव होता ना, प्रेमळ, आणि त्यामुळे खूप लोकांना असं वाटायचं की तो त्यांचाच बाबा आहे किंवा तो पण त्यांना मुली किंवा मुलं मानायचा. मग ते लोक घरी येणं वगैरे आमच्या कधी वाटायचं जेलस, पण असं काही तेवढं मी महत्व त्याला दिलं नाही, कारण खऱ्या मुली तर आम्हीच होत ना. आणि मला उलट गंमत वाटायची की म्हणजे त्या व्यक्तींची गंमत वाटायची की जी मुलं मुली झालेली असायची की ते कितीही जरी मानलं तरी आम्ही त्याच्या पोटच्या मुली आहोत, त्याच्यामुळे तो खरं खुरं आमचाच बाबा आहे हे यातून माहिती असायचं. आणि आम्ही त्याची चेष्टा पण करायचो बाबाची, काय बाबा सध्या कोण मानलेली मुलं आहेत वगैरे असं. कारण त्याच्यावरती त्यांनी एक छान लिहिलं होतं वाक्य, त्यात बोलताना आठवलं की दुसऱ्याची मुलं असतात हे सगळं मान्य आहे किंवा, पण आपली मुलं जेव्हा आपल्याला होतात तेव्हा आपलं जीवन थांबलेलं जे असतं त्याला एक वाहवत राहतं आपल्या मुलांबरोबर आपण जेव्हा वाढत जातो. त्यामुळं म्हणजे म्हणून मला हा प्रश्न विचारावा वाटला खरं तर, कारण हे खूप कॉमन होण्यासारखी गोष्ट आहे. आणि जेव्हा आपल्याला वडील इतरांना हवेसे वाटतात तेव्हा आपल्याला कुठेतरी वेगळ्या अँगलने आपण त्यांच्याकडे पाहतो, इतरांनाही ते का आवडतात, म्हणजे ह्या माणसामध्ये आणखी काहीतरी स्पेशल गोष्ट आहे. तर आता दुसऱ्या एका विषयाकडे असं होतं की बाबामुळे तिथे मला जाणवलं की खूप वेगवेगळी मोठ्या मोठ्या क्षेत्रातली माणसं तिथे कायम तुमच्या घरी येत असायची. तुम्ही तर लहानपणापासूनच हे सगळं पाहत होता. तर अशा लोकांच्या सहवासामुळे आपल्या व्यक्तिमत्वात काही फरक जाणवला का असं की? हो, अगदी म्हणजे पुलं असतील, नरेंद्र दाभोळकर, लक्ष्मण माने, खूप वेगवेगळ्या क्षेत्रातली, मग लेखक, आर्टिस्ट, गायक अशी लोक नेहमी आमच्याकडे यायची आणि ते आमच्यासाठी काका, मामा, मावशा असेच सगळेजण असायचे. त्यामुळे खूप छान वाटायचं आम्हाला आणि खूप छान छान ऐकायला मिळालं. खूप म्हणजे अभिरुची आपण जी म्हणतो ती डेव्हलप व्हायला याची खूप मदत झाली. आणि तेव्हा ताई आपण हे करायचो की बालभारतीच्या पुस्तकात असे यापैकी ज्या लेखकांचे धडे असायचे ना, तर त्या धड्यांवर आम्ही त्या लेखकांच्या सह्या घ्यायचो आणि शाळेत ते मिरवायचो. मग कवी ग्रेस आमच्याकडे राहायला यायचे. आणि मला सध्याच्या काळात अजून एक गंमत अशी वाटते की आजकाल कुणीही भेटलं की इमिजिएटली सेल्फी घेतात. अगदी एअरपोर्टवर 5 सेकंद भेटलं तरी सुद्धा सेल्फी घेतात. आणि तेव्हा आम्ही या सगळ्या लोकांना एवढं भेटलो, पण ह्या कोणाबरोबरही आमचे फोटो नाही आहेत. तर असं वाटतं की बरं आहे, ज्या मेमरीज आहेत त्या आपल्या मनात आहेत की पुलांना इतक्या वेळा भेटलो. की आता ताई जेव्हा 10वी झाली तेव्हा पुलं आणि सुनीताबाईंनी आम्हाला चौघांना शबरीमध्ये जेवायला बोलवलं आणि त्यांनी 12 वाजता बोलवलं होतं. तर आम्ही शार्प 12ला पोचलो. तर ते आमच्याही खूप आधी जाऊन थांबले होते आणि दारात आमच्या स्वागताला थांबले होते. तर असे प्रसंग असतात, पण फोटो कधीच काढले नाहीत किंवा तर पण अशातनं ना शिकायला मिळालं की आपण जी मोठी माणसं म्हणतो ती खरंच मोठी असतात. म्हणजे पुलं लेखक म्हणून तर ग्रेट होते, पण पुलं आणि सुनीताबाई माणूस म्हणून पण किती ग्रेट होते हे अशा प्रसंगातनं शिकायला मिळालं. आता ग्रेस हा विषय निघाल्यानंतर मला तो एक प्रसंग आठवला की तुम्ही लहानपणी ती चिखलानी स्कूटर माखली होती पूर्ण, आणि तेव्हा ग्रेस घरी आले होते आणि त्यांनी कपाळाला हात लावला की असा वडील असतो का की मुलींनी स्कूटरला चिखल लावल्यानंतर कौतुक करतोय. तर मला तुला असं विचारतं की तुला स्वतःला आई म्हणून असं आपलं लहानपण गेल्यानंतर मुलं वाढवताना ह्या कशाचा किती उपयोग झाला, आणि तुमच्या काळी म्हणून ज्या गोष्टी शिकवल्या होत्या त्या आजच्या काळाला सुसंगत वाटतात का मुलांना? मला असं वाटतं कधी कधी की मी अजून आईबाबांनी इतकी चांगली पेरेंट खरंच अजून व्हायला हवं होतं. माझा प्रयत्न असतो की निर्णय त्यांना घेऊ देणं, एखादी गोष्ट लादायची नाही किंवा वेळ द्यायचा. मुलं जेव्हा छोटी होती तेव्हा बाबा जसं आम्हाला रोज रात्री वाचून दाखवायचा तसं मी वाचून दाखवायचे. मग तेच मला आठवण करायचे की आई आता हे वाचायचंय. मग त्यांना वेगवेगळे लेखक कळले, वाचनाची आवड निर्माण झाली किंवा क्वालिटी टाईम त्यांना देणं, अशा बऱ्याचशा गोष्टी मी केल्या. पण
एवढी ग्रेट मी पेरेंट आहे असं मला तरी वाटत नाही. ते जनरली आपली मुलं सांगतील आपण सांगण्यापेक्षा असं असेल. पुढचं एक असं विषय की दोघींना प्रश्न आहे की असं एखादा बाबाच्या आठवणीने प्रसंग तर असंख्य निघतील, पण एखादी असं आठवण आहे का की जी तुम्हाला अशी कायम लक्षात राहील? मी असं म्हणेन की एक नाही हजारो आहेत. तर त्याच्यामुळे अशा मी एक दोन छोट्या छोट्या सांगते की म्हणजे लहानपणी आम्ही दर रविवारी बाबा आमच्या म्हणजे आई, मी, ताई आणि बाबा आमच्या चौघांसाठी वरण भात तूप मीठ लिंबू कालवायचा एकत्र मोठ्या भांड्यात. आणि तर त्याच्यात ते इतकं प्रेमाने कालवायचा, खूप कालवत असायचा. आणि मग आमच्या चौघांच्या ताटात ते वाढायचा आणि त्याच्यावर त्यांनी घरी केलेलं कैरीचं लोणचं साईडला वाढायचा. तर माझ्या दृष्टीने ते पंचपक्वान्न आहे, ती मेजवानी आहे. वरण भात तूप मीठ लिंबू बाबांनी कालवलेला आणि हे. तर हे ऐकणाऱ्याला कदाचित फार फालतू वाटेल किंवा हे वाटेल, पण माझ्या दृष्टीने ते फार महत्त्वाचं होतं की त्यांनी आपल्याला कालवून वाढलाय आणि ते आपण खातोय. हे इतकं सुंदर असायचं की बस. मी अजून एक हे सांगते की 2001 साली मी आणि माझा नवरा पराग, आम्ही परागच्या कामानिमित्त बेल्जियमला गेलो. तर मी कधी भारतातल्या भारतात सुद्धा फ्लाईटमध्ये बसले नव्हते आणि परदेशात जाणं तर सोडाच. इतकी मी पुण्यात आणि घरात होते आजारपण आणि सगळं याच्यामुळे. तर त्याच्यामुळे ते माझं असं पहिल्यांदाच बाहेर जाणं होतं. आणि त्या काळी स्मार्टफोन नव्हते आणि व्हॉट्सअप फेसबुक पण नव्हतं. तर तो फार वेगळा काळ होता. तर मी पत्र लिहायचे बाबाला आणि तो पण उत्तर लिहायचा. तर पण तेव्हा ना ईमेल्स होत्या. मग रोज आणि गुगल हे जीमेल पण नव्हतं, तर तेव्हा याहू वगैरे होतं असं. तर मी रोज बाबाला ईमेल लिहायचे, मग आज हे केलं, आज ते केलं, आणि त्याच्यावर त्याची ही एवढी मोठी ईमेल उत्तर रिप्लाय यायचा. आणि मग तो पण त्यांनी डिटेल लिहिलेला असायचा की तेव्हा आजी आणि तोच घरात असायचे ना, की मग आज हा आला होता, तो आला होता, मग मला इथे भाषण होतं, माझीने हे केलं होतं, असं खूप डिटेल लिहिलेलं असायचं. तर एवढ्या दूरवर गेल्यावर बाहेर स्नोफॉल सुरू आहे, आपलं कुणीही जवळ नाही, तेव्हा अशा प्रकारची ईमेल ही माझ्यासाठी फार महत्त्वाची असायची. म्हणजे मला आणि परागला इतकं बरं वाटायचं. आणि असं 1.5 वर्ष एकही दिवस न चुकवता आमच्या दोघांच्या ईमेल्स झाल्या. तर तो माझ्यासाठी इतका मोठा ठेवा बनला. आणि माझं तेव्हा खूप आजारपण सुरू होतं, त्याच्यात ते फार महत्त्वाचं होतं. आणि मग आता बाबा गेल्यावर त्याचं मी कपाट आवरत होते, तर त्या सगळ्या ईमेल्सची त्यांनी प्रिंट काढलेली फाईल मला सापडली. तर मला ते एवढं भरून आलं की त्याच्या दृष्टीने पण ते महत्त्वाचं होतं की आपली मुलगी एवढी दूर आहे. तर अशा गोष्टी ज्या होत्या त्या मला फार सुंदर वाटतात. आणि शेवट वरण भात कुठल्या वयात खाल्ला होता? ते तू कधी अगदी विचार. आणि हे काय अगदी आम्ही खूप लहान असतानाची गोष्ट नाही. आम्ही कॉलेजमध्ये होतो, लग्न झालं तेव्हाच होतो कालवायचा. तुझे एखादं प्रसंग? मी जेव्हा ना 8वीत होते तेव्हा मला असं खूप गणित आणि अभ्यासाची अचानक भीती निर्माण झाली. आणि मग मी एक दिवशी असं आईबाबांना म्हटलं की मला शाळा सोडायची आहे. तर आईबाबा इतके वेगळे होते ना, ते म्हणाले ओके सोडायची आहे का, सोड. मग मी 1-2 दिवस घरी बसले. मग बाबा जिथे कुठे जायचा दिवसभर तिथे त्याच्याबरोबर जायला लागले. पण आईबाबा मला काही म्हणाले नाहीत की शाळेत जा वगैरे. मग 2-3 दिवसांनी मलाच कंटाळा आला. मग मी म्हटलं की आता मी जाते शाळेत. तर ते म्हणाले ओके जायचंय का, मग जा. मग 2-3 दिवसांनी नंतर त्यांनी मला विचारलं की का तुला शाळा सोडायची होती. मग मी म्हटलं की मला ना गणिताची खूप भीती वाटते, मला गणित नाही जमत. तर बाबा म्हणाले एवढंच आहे ना, तर मग आपण असं करूया, मला पण गणित आवडायचं नाही आणि यायचं नाही, आपण दोघं मिळून तुझं पुस्तक वाचू आणि समजून घेऊ गणित. आणि असं करून बाबांनी मला गणित शिकवलं. मला मग गोडी लागली पुढे. आणि मग पुढे तर काय मला खूप मार्क मिळवायची सवय मग नंतर लागत गेली. तर ना हे मला खूप महत्त्वाचं वाटतं की आपलं मूल जेव्हा काहीतरी एक्साईट होऊन भावनेच्या भरात काहीतरी सांगतंय तेव्हा त्याला आर्ग्यू करण्यात अर्थच नसतो पालक म्हणून. तेव्हा त्याचा स्वीकारच आपल्याला करायला लागतो की हो तुला असं वाटतंय ना, तर ठीक आहे. आणि मग काही दिवसांनी आपण मग त्याच्याशी चर्चा करू शकतो. आणि पालक नेमकी हीच चूक करतात की तेव्हाच भावनेच्या भरात दोन्ही पार्ट्या एकमेकांशी बोलत असतात. आणि मग नंतर मी म्हटलं तसं की मग मी खूप अभ्यास करायला लागले. मग पहिला नंबर कायम वगैरे बोर्डात येणं. आणि मग मला खूप मग परीक्षेचं टेन्शन यायचं. ते कसलं असायचं टेन्शन की पहिला नंबर मेंटेन करण्याचं. तर एकदा बाबांनी मला असं समजावून सांगितलं की हे बघ की खूप अभ्यास करून पहिला नंबर कोणाचाही येऊ शकतो,
तू असं कर, तू एकदा नापास होऊन बघ. यश आपल्याला जेवढं शिकवतं त्याच्यापेक्षा अपयश जास्ती आपल्याला शिकवत असतं. तर आता ना मी विचार करते तेव्हा मला असं वाटतं जगातला पहिलाच बाप असेल की पहिल्या येणाऱ्या मुलीला सांगतोय की तू नापास होऊन बघ. मी अजून एक ह्याच्यात गोष्ट सांगेन की बाबाची आवडणारी गोष्ट म्हणजे की आई बाबांना लहानपणापासून म्हणजे आठवड्यातनं एकदा तरी रविवारी किंवा कधीतरी आम्हाला रात्री थोपटून झोपायचे. तर ते मला फार आवडायचं. आणि आईची थोपटून झोपवतानाची ठरलेली गाणी, हे आम्ही कॉलेजमध्ये असल्याचं सांगते, छोट्या नाही मोठ्या असतानाचं सांगतेय, म्हणजे तेव्हा सुद्धा थोपटायचे. तर आईची ठरलेली 2 गाणी होती, एक तर बाळा जोजोर आणि लिंबोणीच्या झाडामागे, ही गाणी आई म्हणायची. आणि बाबाची पण ठरलेली काही गाणी होती, अगदी ती अक्कण माती चिक्कण माती वगैरे सगळी त्याची ठरलेली गाणी होती. आणि ती गाणी आम्ही तेव्हाच फक्त त्याच्या तोंडून ऐकायचो. बाबाचा असा खर्जातला सूर, छान सुरातल्या म्हणणं, आणि आमचे डोळे मिटलेले, आणि त्याचा मऊ हात डोक्यावरनं फिरतोय. आणि ते इतकं मला महत्त्वाचं वाटायचं की बस. कारण कधी कधी आपण कॉलेजमध्ये असताना किंवा मोठं झाल्यावर बाहेरच्या जगाशी किंवा स्वतःशी काही ना काही स्ट्रगल करत असतो. पण आईवडिलांनी थोपटून झोपवलं की खूप बरं वाटून जातं. तुमचे प्रश्न आपोआप सुटतात. खूप चांगली गोष्ट आहे. ते पहिल्या नंबरवर मला ते प्रसंग आठवला. आमच्या दौंडला कार्यक्रम झाला, कोण बोललं आठवत नाही. त्यांनी एक फार छान मजेशीर वाक्य सांगितलं होतं. ते म्हणले, खरा हुशार मुलगा तोच असतो ज्याला माहितीये मी हुशार आहे, पण तो पहिलीत कधीच पहिला नंबर आणत नाही. तो पहिलीत 10वा नंबर आणतो स्वतःचा, आणि मग 10वीत पहिला नंबर आणतो. म्हणला तुम्ही पहिलीत पहिला नंबर आणला की घरचे 10 वर्ष त्रास देतात तुम्हाला. तर पहिलीत नेहमी 10वा नंबर आणून 9वा 8वा 7वा असं करत जायचं. म्हणजे त्यामध्ये असं आपल्या बाबाच्या व्यक्तिमत्वात ना आपल्यामध्ये त्यातलं काय आलंय असं वाटतं? कशाला अरे आम्ही मला तर वाटतं प्रत्येक व्यक्ती आपण स्वतंत्र असतो. पण मला वाटतं ह्याच्या 2 गोष्टी असतात. एक तर जेनेटिक म्हणतात, पण इम्प्रेशन्स पण असतात. आपण लहानपणापासून जे बघत असतो. तर मी आज मजेशीर गोष्ट आधी सांगते की माझ्यात आलेली की आगळ पगळ, त्याच्यासारखं आगळ पगळ असणं, त्याच्यासारखा पसारा करणं हे मी व्यवस्थित करते. तर त्याच्यामुळे किंवा काय याच्यात सांगू की लेखनाची आवड मला आहे, पण हे सुद्धा त्याच्या लिखाणाने प्रभावित झालेले अनेक जण आहेत. मी त्याच्याकडनंच आले असं म्हणणार नाही, त्याच्या प्रभावाने पण असेल. पण लेखन ही खूप आतून आलेली गोष्ट असते आणि ती तुम्हाला अर्ज असते आणि तुम्ही लिहिता. तर तसं ते एक लेखनाची मला गोडी लागणं, लेखन वाचनाची, हे त्याच्याकडनं कदाचित असेल. आणि असं काही काही अशा खूप पिक्युलियर गोष्टी असतात की स्वयंपाकातले विशिष्ट पदार्थ करायला आवडणं, हे सुद्धा मला आवडतं. किंवा वाचन लेखन हे तर असतंच, आणि म्युझिक. तर पण आता तू मगाशी विचारलेल्या प्रश्नाकडे मी परत येते की तो जेव्हा म्हणायचा की ह्या सगळ्याचं प्रदर्शन नको भरवायला वगैरे, तर आता मी 50शी पार केल्यावर मलाही हे जाणवतं की हे सगळे आता माझा गाण्याचा छंद असो की स्वयंपाकाचा छंद असो, हे आपल्यासाठी जपावेत आणि आपण त्याचा आनंद घ्यावा. ह्याचं मला आता रिअलायझेशन होतंय की जेव्हा मी त्याला म्हणायचे हे सगळं हे कर. तुला असं काय वाटतं? मला असं वाटतं की काहीच आलं नाही असं मला खूप वेळा वाटतं की गाणं, कला, लेखन सगळं यशोकडे आहे. पण ना बाबा गेल्यानंतर मला असं वाटलं की नकळतपणे मी तशी वागायला लागले लोकांची. की माझं पूर्वी असं असायचं की समजा मुक्तांगणमध्ये काम करताना की कोणी चुकलं तर त्याला रागवायचं वगैरे, तर बाबाची अशी पद्धत नव्हती. थोडंसं समजावून सांगायचं, विनोदानी घ्यायचं, तर ते नकळतपणे मी थोडी करायला लागले. बाबा गेल्यावर माझा स्वभाव थोडासा निवळायला लागला. बाबासारखा नाही म्हणता येणार मला, पण पूर्वी जो माझा असा एक तेज स्वभाव होता तो मी कमी करायला लागले. पण मला उलट असं वाटतं की ताईच्या स्वभावात मला आईचं खूप दिसतं. तर त्याच्यामुळे, कारण एक ती लिडरशिप असते त्या प्रकारची, ती तिच्यात खूप छान आहे. किंवा हुशार असणं जे असतं ते पण तिच्यात आईकडनं आलेलं आहे. तर तिचे ते सगळे गुण आईसारखे आहेत आणि ते सुंदरच आहेत असं मला वाटतं. मला त्रयस्थ व्यक्ती म्हणून मी विचारलं तर मी आईला तुमच्या पाहिलं नाहीये, पण बाबाच्या लिखाणातून जी आई समजली त्यामुळे मुक्त असं मला वाटतं 30 वर्षापूर्वी तशीच आई असेल तुमची असताना. आणि बाबामध्ये एक थोडासा इमोशनल हळवेपणा जास्त होता. म्हणजे ती असेल हळवी, पण तो व्यक्त न करणे किंवा त्या वेळेला खंबीर राहणे हे सुद्धा जमणं. माझा स्वभाव तुझ्यासारखा पटकन मला कधी काही वाचून रडायला येतं हे होतं.
तर तसं बरोबर तू म्हणते तसं ते जास्त आहे. बाबाकडनं आम्ही दोघी शिकलेले अनेक हे असतील ते म्हणजे संवेदनाशील असणं, पाय जमिनीवर असणं, हे आम्ही आईबाबांकडनंच शिकलो. म्हणजे हे काही शिकवावं लागलं नाही, पण पैशाची व्हॅल्यू की पैसा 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 करत जाण्यापेक्षा आपलं जे काम आहे ज्या लेवलचं ते एन्जॉय करत राहणं आणि ते परफेक्ट असणं, हे आम्ही आईबाबांकडनंच उचललं असावं. म्हणजे आणि कोणी आपल्यावर टीका करत असेल समजा, तर ते त्याचं मत आहे, त्याच्याशी आर्ग्यू करायचं काही कारण नाही ना. मी असं बघते की सोशल मीडियावर पण मग लोक ट्रोल आणि यांच्याशी आर्ग्यू करत बसतात. आम्ही दोघी, आम्हाला काही वाटत नाही, आम्ही दुर्लक्ष करतो पूर्ण. मला यातनं ते जाणवलं की मुक्त, आणि मी बरेच दिवस असं ठरवत होतो की आपण असं एक एपिसोड करूया. तर आम्ही भरपूर विषय ठरवले होते की लग्न संस्थेविषयी बोलायचं का, पेरेंटिंगवर बोलायचं का, असे 4-5 विषय काढले. मला वाटतं हा आजचा एक एपिसोड आपला चाललाय त्यात आपोआप सगळं कव्हर झालं. आणि त्यासाठी वेगळं काही बोलण्याची नाही, करण्याची गरज नाही. गप्पांमधनं आपण हे सगळंच कव्हर करत गेलोय. तर मला असं एक कायम जाणवलं की तुम्हाला आयुष्यभर बाबाचा सहवास मिळाला तर आपोआप ते झिरपत येणं साहजिक होतं. जेव्हा आम्ही 1-2 वर्ष सहवासात होतो तर त्याच्या छोट्या छोट्या गोष्टी आमच्यात कित्येक आल्यात. म्हणून मी हा खरा प्रश्न विचारला. हा तो टिपिकल मुलाखतीचा प्रश्न विचारायचा नव्हता असा की काय आलं तुमच्यामध्ये. थोडं आता शेवटाकडे येताना असा विषय काढायचा होता की बाबाचं जे जाणं होतं ते तर सर्वांसाठी खूप अनपेक्षित होतं, थोडंसं धक्कादायक होतं. असं त्यावेळेला वाटलंही नव्हतं की ह्या एका छोट्याशा प्रसंगामधनं आपल्याला पुढे असं काही त्याचं चित्र होईल. तर ते जाणं हे तुमच्या आयुष्यावर काय त्याचा असा परिणाम झाला, शॉर्ट टर्म किंवा आता 2 वर्षात 3 वर्षामध्ये पुढच्या? एकतर ना बाबांनी 10 वर्षापूर्वी लिहून ठेवलं होतं की त्याचा मृत्यू कसा त्याला असायला हवा. त्यांनी सगळ्यांसाठी, आणि मी यशो, डॉक्टर आनंद नाडकर्णी किंवा त्याचे डॉक्टर्स, त्यांना ते पत्र देऊन ठेवलेलं होतं की कुठलाही मोठा आजार झाला आणि त्याला काही नळ्या घालणं, व्हेंटिलेटर, लाईफ सपोर्ट हे त्याला काहीही नको आहे. ते जर का त्याला झालं तर त्याला त्याचं आयुष्य खूप समाधानाने गेलंय आणि त्याला शांतपणे जायचंय. ही त्यांनी स्वतःच्या मनाची तयारी तर होतीच, पण आमच्या पण मनाची तयारी त्यांनी 10 वर्षापूर्वीच करून ठेवलेली होती. आणि त्यामुळे जेव्हा आता कळलं की आता बाबा काही शुद्धीवर येणार नाहीये आणि आता फक्त व्हेंटिलेटरचा सपोर्ट लागणार आहे, तर तेव्हा आम्ही चर्चा तर केली, पण आम्ही पण खंबीरपणे तो निर्णय घेतला. नाही तर कधी कधी भावंडांमध्ये पण असं खूप मतभेद असतात की करायचं का नाही. आणि डॉक्टर आनंद नाडकर्णी आमच्या मागे खंबीरपणे होते की ह्या निर्णय प्रक्रियेमध्ये. त्यामुळे एवढंच आम्हाला वाटतं की आम्ही बाबाच्या इच्छेचा आदर केला, त्यामुळे त्याला हवं तसं शांतपणे तो जाऊ दिलं. आणि कधी कधी असं मी बोलतो ना की असं पण झालं असतं की आपण त्याला लाईफ सपोर्टवरती जगवलं असतं, मग पुढे खूप कॉम्प्लिकेशन झाली असती, शुद्धीवरती जरी आला असता तरी तो बेडरिडन झाला असता, की जे लाईफ त्यालाही आवडलं नसतं आणि आम्हालाही ते बघवलं नसतं. त्यामुळे आम्हाला दोघींनाही समाधान वाटतं की आम्ही त्याच्या इच्छेचा आदर करू शकलो. आणि आई गेल्यानंतर त्यांनी जे ठरवलं होतं की माणूस जात नाही ना कुठेतरी, तो आपल्या मनामध्ये असतो, तसा वेगवेगळ्या प्रकारे तो आहे अजून, असंच आम्हाला कुठेतरी जाणवत असतं. आणि आत्ता ताई म्हणली ते अगदी बरोबर आहे की एखादा माणूस किती जगला त्यापेक्षा तो कसा जगला हे महत्त्वाचं आहे. आणि तो 78 वर्ष जगला. म्हणजे जर समजा जर आई जास्त जगली असती तर कदाचित त्याचंही अजून एक्सटेंड झालं असतं. पण ते जर तरच्या गोष्टी जाऊ देत, तो 78 वर्ष अतिशय उत्तम जगला आणि फक्त शेवटचे 10-15 दिवस त्याचे आजारपणात गेले. हे किती बरं झालं असंच आम्ही म्हणतो. आणि असंच मनात येतं की आपण त्याला शेवटी तिथे व्हेंटिलेटरवर राहायचं नव्हतं, ते घरी आणलं, ते किती बरं झालं. कारण घरी आणून जो तो 5 दिवस होता, तर तेव्हाच होतं जे अधूनमधून रिस्पॉन्ड करायचा, अधूनमधून डोळे उघडायचा, काही एखादा शब्द बोलायचा, पटकन नाव घ्यायचा, तेही किती बरं वाटलं. आणि त्याची इच्छा होती की स्वतःच्या घरात जाणं, ती सुद्धा पूर्ण झाली. हे फार बरं झालं असं आम्हाला वाटलं. आज आता जर असं वाटलं की बाबाला आपल्याला काही मेसेज पाठवायचे किंवा काहीतरी त्याच्याशी बोलायचं तर काय सांगावं वाटेल? अरे मी रोजच बोलते त्याच्याशी. काय म्हणजे काय असतं संवाद? हे बघ, एवढं काही सिरियसली मी घेत नाही. मी उलट अशाने मी गमतीने म्हणते नेहमी की हे बघ, स्वर्ग नरक ही आपली इमॅजिनेशन असतं की नाही.
तर मग मी नेहमी मजेने म्हणते की आता आई आणि बाबा स्वर्गात भेटले असतील, आता आई त्याला छान त्याला कडक ठेवत असेल एकदम. आणि त्याला हे कधीच आवडलं नसतं की आम्ही रडत बसलोय वगैरे. त्यामुळे तो जेव्हा गेला त्याच दिवशी आम्ही असं ठरवलं की बाबाचा 26 ऑगस्टला वाढदिवस असतो ना, बाबाचा सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजे पिझ्झा, तर पिझ्झा खायचा त्या दिवशी. लोक असं काहीतरी सोडतात वगैरे कोणी जवळचं गेलं तर, पण आम्ही नाही, आम्ही बाबाला जे आवडतं ते आम्ही करणार. आणि आईबाबांच्या मृत्यूचं दुःख करण्यापेक्षा, ते तर आहेच मनामध्ये, पण ते किती चांगलं जगले, किती लोकांचं आयुष्य त्यांनी बदललं, ते आम्हाला ते सेलिब्रेट करायला नक्कीच आवडेल. अगदी आत्ता ताई जे म्हणली, तर दुःख हा माझा खरं तर आवडीचा विषय आहे. आवडीचा म्हणजे त्या कुतूहलाचा, की प्रत्येक जण दुःख वेगवेगळ्या तऱ्हेने घेतो, की काही जण लाईफ लॉंग त्या दुःखाला कुरवाळत बसतात. पण ते दुःख आपण पॉझिटिव्हली पाहिलं पाहिजे असं मला वाटतं. मनातल्या मनात त्या दुःखाच्या तंबोरा वाजत राहतो, नाही असं नाही, पण तरीसुद्धा आपल्या जगण्यात ते येता कामा नये आणि जगण्यात पॉझिटिव्हिटी आली पाहिजे. हे खूप चांगल्या पॉझिटिव्ह नोटवर आहे. म्हणजे ह्या दुःखद प्रसंगात सुद्धा आपण त्याच्याकडे अशा पॉझिटिव्हली बघणं. आणि मला वाटतं तुम्ही दोघी, हा प्रश्न खरं मी आता खूप ऐनवेळी विचारला होता, तर दोघींचंही एकसारखंच उत्तर आलं. यातूनच कळतं की तुमची जडणघडण आणि तुमचे विचारही त्या दृष्टीने येतात की पॉझिटिव्हली आपण याचं उत्तर देऊ, असं न म्हणता सुद्धा तुम्ही ते एकसारखंच उत्तर दिलं. तर ह्या भरपूर गप्पांमधनं आपण काही काही गोष्टी शिकत गेलो. मला शेवटी असं लक्षात आलं की मी जेव्हा बाबाविषयी लेख लिहिला होता ना, त्याविषयी मी लिहिलं होतं की एक माझा मित्र तेव्हा म्हणला होता बऱ्याचदा की तू जेव्हा ते आजारी पडतात किंवा ते त्यांचं काही काम असतं तेव्हा ते तुला फक्त बोलून घेतात, त्यांनी तुझ्यासाठी काही केलंय का म्हणले. तर त्या काळी मी पुस्तक माझं छापलं जाऊन धडपड माझी चालली होती. तर तो मित्र मला तेव्हा म्हणला होता, आणि तो खरंच मित्र म्हणला होता बरं का, जनरल लोक आपले विचार मित्राच्या नावाने सांगतात. तर तो म्हणला होता असं की त्यांनी तुला कधी मदत केली का तुझ्या कुठल्या कामासाठी. तर मी तेव्हा खूप विचारात पडलो यार, म्हटलं आपण असं कधी पाहिलंच नाही. आणि हा प्रसंग पुस्तकात आपल्याला लिहावा का बाबा या लेखाविषयी. जर माझं पहिलंच पुस्तक असं होतं तर एवढ्या मोठ्या माणसाविषयी माझे हे विचार मी असे स्पष्ट लिहू का, असं मला तेव्हा वाटलं होतं. पण मी ते विचार, तो लेखाचा शेवट तसाच ठेवला. आणि तेव्हा असं त्यातनं लिहिलं की मी बऱ्याचदा विचार केला. मी थोडंसं त्यातले 2-4 वेळी वाचून दाखवतो, कारण की ते सांगण्यापेक्षा थोडं वाचलेलं जास्त होतं. की जेव्हा माझ्या मित्रांनी फायद्यांची यादी सुरू केली तेव्हा मला असं वाटलं होतं की मला बाबाकडनं काय शिकायला मिळालं. तर त्या काळी मी खूप सेल्फ हेल्प बुक वाचायचो सारखी, आणि त्याच्यामधल्या बऱ्याच गोष्टी, हे करा ते करा, असे खूप हायपर गोष्टी आहेत जे शक्य होत नाही सामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये. तर ते आपण बाबाकडनं न कळत शिकत गेलो. म्हणजे त्यात लिहिताना असले तर की बाबाच्या पायाशी मी जेव्हा तिथं बसायचो, मी ते लेखात लिहिलं की त्याची बोटं त्या डेस्कच्या बाहेर यायची, तर ते एखाद्या वडाच्या झाडाची मुळं असतात तशा त्या यातनं जसं काय आपण त्या पायाशी बसलोय आणि काहीतरी आपल्यामध्ये हे झिरपत चाललंय. आणि कित्येक गोष्टींचा दृष्टिकोन आहे. समजा आता कसं लिहावं, काय करावं, स्वतःशी आपली एक ओळख माझी स्वतःशी झाली. स्वतःच्या कित्येक न दिसलेल्या चांगल्या गोष्टींची आपल्याला त्यामुळे जाणीव झाली. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, ह्या गोष्टी जाणवल्या. आपल्या बायकोशी, आपल्या आई वडिलांशी, आपल्या मुलांशी, आपल्या मित्रांशी आपलं वागणं बदललं. आपल्या मुलांना आपण भीती न वाटता आपण एक मित्रासारखा बाप वाटायला लागलो. कितीही मी माझ्याविषयी एक इमेज होती की एक मोठ्या घरचा एक इमॅच्युअर मुलगा, तर आपोआप त्या सहवासातनं माझे कित्येक मित्र मला त्या काळामध्ये आपोआप सल्ला विचारायला लागले. आणि स्वतःचं मन मारत राहायचा असा एक माझा स्वभाव होता. त्यामुळे कुठेतरी तो ॲसर्टिव्हनेस आला, असा जो मला फार उशिरा त्याची जाणीव झाली. तर ह्या सगळ्या गोष्टींची यादी केल्यानंतर शेवट मी तेव्हा असं लिहिलं की त्या मित्रांच्या त्या फायद्याच्या लिस्टमध्ये माझं आणि बाबाचं नातं खरं कुठंच बसत नव्हतं. पण यात आपण ह्या काही गोष्टी करू शकतो याची जाणीव झाली. शेवटचं वाक्य असं लिहिलं होतं की बाबाने मला पुस्तक छापून द्यायला मदत केली नसेल, पण मी एक पुस्तक छापण्याच्या लायकीचे लिहू शकतो हा विश्वास माझ्यामध्ये निर्माण केला. आणि एक पुस्तक छापायला त्यांनी मला मदत केली असती, पण 10 पुस्तकं लिहिण्यासाठी हा विश्वास जो निर्माण केला, त्यामुळे पुढची पुस्तकं मी लिहू शकलो. तर आपण ह्या एपिसोडमधनं शेवट करूयात आणि आपण बऱ्याच गोष्टीवर ह्या पुढे बोलू शकतो. तर मला असं वाटतं की आपण ह्याचा शेवट, यशो तू एक बाबाचं गाणं म्हणून आपण त्या नोटवर पानी सा निर्मल हो मेरा मन, पानी सा निर्मल हो मेरा मन,
धरती सा अविचल हो, मेरा मन सूरज सा तेजस हो, मेरा मन चंदा सा शीतल हो, मेरा मन पानी सा निर्मल हो, मेरा मन पानी सा निर्मल हो, मेरा मन